तर बघा मित्रांनो, तुमका काय वाटतं, तो पावसाळवा की हिवाळवा? आता डिसेंबर महिने चालू हा आणि आज हा 2 तारीख आणि 4 तारखेका जत्रा. सगळीकडे पाणीच पाणी जा आणि रात्रीपासून पाऊस लागता खूप. नमस्कार मंडळी, मी सागर बागे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज हा 2 तारीख, खयची डिसेंबरची 2 तारीख. तर 4 तारखेक आमची जत्रा. तर त्याआधी 2 दिवस देवळात कार्यक्रम चालू असतात. तर आता मी कार्यक्रमाकच चालले देवळात, पण म्हटलं आता व्हिडिओ करतात. पण त्याआधी तुमका सांगते की गेल्या टायमाचे आमका तुळशी लग्नाच्यावर व्हिडिओ करूक मिळाले नाही, तर काही कारणास्तव नाही मिळाले. पण आता व्हिडिओ आम्ही करणारच पुढे. चला तर आता ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. आणि होय, छत्री हातात बघतास, कारण पाऊस लागता. काल रात्रीपासून लय पाऊस लागता, पाणीच पाणी झाला सगळीकडे. वाटत नाही हिवाळा असो, पावसाळाच वाटता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमका जर आवडलो म्हणजे शेवटपर्यंत बघा, आणि आवडलो तर लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटा मत वाजवा. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया आणि 4 तारखेक जत्रे घ्यावा. तर मित्रांनो बघा, अगदी पावसासारख्या पाणी आहे. पावसात तसं पडता, पावसाळ्यात जसं पाणी असता त्याचप्रमाणे पाणी आहे. मित्रांनो बघा, आता मी देवळाच्या एकदम म्हणजे जवळ येईलच, तर देवळापर्यंत पोहोचत आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ही जी जागा, ह्या जागेत बाणघाटी अशी म्हटली जाता. हे आताही रस्तो केलेला इकडे पूर्ण, पण त्याआधी म्हणजे आता खूप वर्ष आली त्या त्याआधी खूप वर्ष म्हणजे खूप उतार होतो. त्यावेळी गाडीचं सोडा चलाची पण वांदे व्हायचे, पण आता नाही, आता गाडी वगैरे जाता इसून. आणि इसूनच कोकण रेल्वेचा रस्तो गेलो, म्हणजे ट्रॅक गेलो, दाखवते तुमका. तर बघा, कोकण रेल्वेचा रस्तो, अर्थातच ट्रॅक. मित्रांनो, आता आपण देवळात पोचला आहोत आणि तुमका दाखवतोय देऊळ. त्याचबरोबर आता गेल्या गेल्या का ती देवीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर पुढच्या व्हिडिओ सुरुवात करूया. बघा, जत्रेच्या आधी 2 दिवस वाटेल येता कायम, यावर्षी पण येलेला असा. अजून नाही, अजून तर मित्रांनो, आता सुमित पण येलो, लय उशिरा येलो, कारण पाऊस होतो ना, आणि थोडं उशिरा झालो. आणि आता तुम्ही बघितलं असंच जेवणाची वगैरे तयारी तरी झालेली असा, अजून चालू आहे. तर मित्रांनो, आता पुढच्या कार्यक्रमात सुरुवात करतो. चला तर आपण पुढे ते जाऊया. सो
मित्रांनो बघा आता देवाक वाडी दाखवून झालेली असा आणि यानंतर आता थोड्या वेळात सगळ्या भाविकांना पण जेव वाढणार आणि नंतर मग ते तरंग असतात म्हणजे खामकाठी म्हणतात ते खाली घेणार आहेत खालच्या गाभाऱ्यात. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच देवाक वाडी वगैरे दाखवून झालेली आहे तुमका दाखवलं आहेत. पण आता ह्याच्या पुढे काय जा आता तुमका माहिती हे आमचे काका कमलाकर चव्हाण हे देतील. तर काका सांगा काय पुढे करतले तर. असं आता 12 वाजताची वाडी देवीक दाखवलेली असा म्हणजे देवीचो महाप्रसाद दाखवलेलो हा. तेव्हा ब्राह्मण आणि महाप्रसाद दाखवून ब्राह्मण जेव बसले. त्याच्यानंतर आता ते गाराणा होत्याला नैवेद्याचा 12 वाजताचा गाराणा झाल्याच्या नंतर प्रत्येकाक 12 जे असत त्यांना प्रत्येकाक ती वाडी दिली जातेली. ती वाडी दिल्याच्या नंतर पूर्ण गावाचा महाप्रसाद आमच्या खालच्या तळामध्ये खालच्या ह्याच्यात होणार आणि पूर्ण गाव महाप्रसाद झाल्याच्या नंतर देव म्हणजे आपले खामकाठी घेऊन देव बाहेर काढणार. तर मित्रांनो तुमका आता कळलंच असतात पुढे काय काय होतं आता. तर हे व्हिडिओ तुम्ही अजून बघितलास त्याच्या अजून पुढे पण बघा, पुढे पण मजा येतलीच. आणि त्याचबरोबर मित्रांनो अजून 2 दिवसाची व्हिडिओ मी पाठवणार आहे तर ते पण बघा. चला तर ह्या पण व्हिडिओ आता पुढे सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघा वरच्या गाभाऱ्यातनं खालच्या गाभाऱ्यात देव आणलेले आहेत खामकाठी. आणि आता उद्या सकाळी गांगोच्या मंदिरात जाणार आहोत. तर आम्ही उद्यापासून पण तुमचा व्हिडिओ पाठवणारच असा. तर आता आपण चला तर मित्रांनो आता आपण हे व्हिडिओ हेच थांबूया. आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओत नाही तर उद्याच्या व्हिडिओत भेटायच.